नव्या मासेमारी हंगामाची दमदार सुरुवात झाल्यानंतर आज पहिल्याच दिवशी रापणकर मच्छीमारांच्या जाळ्यात मासळीची चांगली कॅच मिळाली। पण जीएसटीमुळे फिश मिलच्या मालकांनी आपले कारखाने बंद ठेवल्याने याचा फटका पारंपरिक मच्छीमारांना बसला। दांडीतील कुबल व मेस्त या दोन रापणींना सुमारे 2.5 लाख रुपयांची 12 खंडी मासळी मिळाली। मात्र फिश मिलने मासळी खरेदी करणार नसल्याचे स्पष्ट केल्याने रापणकर मच्छीमारांना काही मासळी कवडी मूल दराने विकण्याची वेळ आली, तर काही मासळी समुद्रात टाकून देण्याची वेळ आली आहे। गणेशोत्सव जवळ आल्याने आज रापणीला चांगली मासळी मिळाल्याने रापणकर मच्छीमार आनंदित होते। मात्र जीएसटीच्या कारणामुळे त्यांच्या आनंदावर विरजण पडले। या मासळीचे करायचे काय असा प्रश्न त्यांना पडला। फिश मिल धारकांना जीएसटी लावल्याने मासळीची चांगली कॅच मिळूनही त्यातून आर्थिक उत्पन्न न मिळाल्याने रापणकर मच्छीमारांनी शासनाच्या जीएसटी धोरणाबाबत तीव्र संताप व्यक्त केला। शिवसेना आणि भाजप युती सरकारमुळे आज मच्छीमारांची उपासमारीची पाळी आली। त्यांनी आज जे कारखाने आहेत फिश मिलचे त्यांच्यावरती की नाही जीएसटी लागू केल्यामुळे आज की नाही जीएसटी कंपन्या बंद असल्यामुळे आज मच्छीमारांवरती उपासमारीची पाळी आलेली आहे। आणि ऐन चतुर्थी आता जवळ आल्यामुळे आज की नाही मच्छीमारांचे हाल भयंकर हाल झालेले आहेत। आणि त्यामुळे त्यांना एक मच्छी भेटत नाही, त्यामुळे एलईडी पण लाईटीच्या याच्यामुळे पण आज मच्छीमारांची जास्त करून उपासमारीची पाळी आलेली आहे। आज कसं जगायचं, आज काय खायचं अशी अडचण झालेली आहे आमची। सरकारने याबाबत आमचा विचार करावा मच्छीमारांचा। आपण आज लावल्यामुळे आमका आज खवळा मिळाला। ती चतुर्थी म्हणून आम्ही रापण लावलेली, आता थोडे दिवस लावले तर आता खवळा मिळाला तर आम्ही की ना कंपनीवाले श्याम सारंग यांना आम्ही फोन केला, कॉन्टॅक्ट केला फिश मिलला। तो टाकाऊ मालक ते काय बोलले, आपल्याकडे 10 कोटी जीएसटी लावल्यामुळे आज सगळे महाराष्ट्रातले सगळे कंपनी बंद असल्यामुळे आज अशी वेळ आली आहे। केरळमध्ये आज रस्त्यावर माल टाकलेलो, तशीच आज आमची पाळी येणार आहे का? आणि आज आमची मुलं शाळा शिकान नोकरी नसल्यामुळे आम्ही काय करता, आता 15 दिवसात चतुर्थी रवली आहे, हो जो माल असो नाही घेतो तर पुढे आम्ही काय करायचं त्या सरकारचा? आज यांनी सगळे जीएसटी असो तर मुलं आमची शिकान तर ती काम धंदो नोकरी नाही, मग आम्ही काय करता आता 15 दिवसात नाही तर त्यांनी आमका महिन्याच्या महिन्यात पगार द्यावं असं आमची मच्छीमार आपण संघाच्या वतीने महिन्याच्यावर द्यावं असं आमची इच्छा नाही। 2 दिवसात आम्ही निषेध करणार, या 2 दिवसात नाही जर यांची जीएसटी उठवली तर आम्ही आज यांच्या सरकार विरुद्ध निषेध करणार। आज 50-60 हजाराचे मासे होते, काहीतरी चतुर्थी म्हणून आमका काहीतरी मिळणार होतं, काहीतरी घेणार होतो, तर ते आता आमका टाकून देणार। आज आमची खर्चाची सुद्धा ह्या नाही, मजुरी सुद्धा मिळणार नाही अशी परिस्थिती आली। मग आता काय करतं उपाय, आता 15 दिवस चतुर्थी ठेवले काय करायचं असं नाही, मग आम्ही धंदो काय करायचो? सरकारने आमचा विचार करतो ह्या बाबतीत विचार करणार तर आम्ही ह्या सरकार विरुद्ध निषेध करणार सगळे मच्छीमार रापण संघ। आम्ही उपोषणासाठी पण उपोषणात आम्ही बसणार उद्या।